हॅलो फ्रेंड्स, BFC इंग्लिश या आमच्या यूट्यूब चॅनलवर मी मुकुंदा माळी सर आपलं स्वागत करतो। मित्रांनो, या व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून आपण इयत्ता 8वीच्या टेक्स्टबुकमधील लेसन नंबर 4.1 द वेट या पोएमचे मार्जिन क्वेश्चन्स व इंग्लिश वर्कशॉप अभ्यासणार आहोत। त्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा। वेलकम बॅक फ्रेंड्स। 4.1 द वेट मार्जिन क्वेश्चन्स। क्वेश्चन नंबर 1, व्हाय इज इट सो डिफिकल्ट टू बी अ सक्सेसफुल वेट? यशस्वी पशुवैद्य होणे इतके कठीण का आहे? आन्सर, इट इज डिफिकल्ट टू बी अ सक्सेसफुल वेट बिकॉज अ कॉम्पिटंट वेट नीड्स वाइड नॉलेज ऑफ ऑल एनिमल्स and their different body parts. Question number 2, what is wrong with ducks and chickens? बदके आणि कोंबड्या यांच्यासोबत काय चुकीचे घडले आहे? आन्सर, ducks and chickens are failing to lay. Question number 3, what are the opposite illnesses of the lion and the Arctic fox? सिंह आणि उत्तर ध्रुवावरील कोल्हा यांचे परस्पर विरोधी आजार कोणते आहेत? आन्सर, द लायन हॅज कॉट द कोल्ड अँड द आर्कटिक फॉक्स हू लिव्ज इन कोल्ड वेदर इज सफरिंग फ्रॉम हीट. दीज आर द अपोजिट इलनेसेस ऑफ द लायन अँड द आर्कटिक फॉक्स. नेक्स्ट क्वेश्चन, व्हाय हॅव द जिराफ्स गॉट स्टीप नेक्स? जिराफांची मान ताठ का झाली आहेत? Answer, the giraffes have got steep necks because they have had a tip. Next question, why does the poet call the weight omniscient? कवी पशुवैद्याला सर्वज्ञानी का म्हणतात? Answer, the poet calls the weight omniscient because he always has to deal with every kind of disease of the animals and everything about the animals, including their insight and their behavioral pattern and their suitable treatments. Next question, what is the poet's advice to you? Do you think he means it? कवीचा तुम्हाला कोणता सल्ला आहे? कवीला खरोखरच तसे म्हणायचे आहे का? Answer, the poet's advice to you that you should not become a weight. Find some easy way for living, and that can be you should be allowed to treat the illnesses of man. The poet does not really mean to say so, but wants to point out the importance of the weight's work. मित्रांनो, तुम्ही अजून व्हिडिओला लाईक केले नसेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करा, त्यामुळे येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल. इंग्लिश वर्कशॉप. क्वेश्चन नंबर 1, राईट डाऊन द राईम स्कीम ऑफ स्टांजाज 1 to 3 अँड द लास्ट 2 स्टांजाज. हाऊ डज इट डिफर इन द रिमेनिंग स्टांजाज 4 to 7? आन्सर, राईम स्कीम ऑफ फर्स्ट to third and the last 2 stanzas AB AB and remaining stanzas 4 to 7 AAB CCB. Question number 2, write any 5 illnesses of the animals in the poem that you find most amusing, laughable. मित्रांनो, या प्रश्नामध्ये आपल्याला कवितेतील सर्वात मनोरंजन वाटणारे किंवा आपल्याला हसू आणणारे आजार लिहायचे आहेत. Answer, 1, the lion has caught a cold. 2, the Arctic fox is suffering from heat. 3, the panther has a wife who chews his ears. 4, even keepers joke do not make hyenas laugh. 5, monkey has pinched his tail. Question number 3A, out of all names of birds and animals given in the poem, pick out 4 names that are similar in English as well as in Hindi or Marathi or your mother tongue. मित्रांनो, या प्रश्नामध्ये आपल्याला
पोएममध्ये दिलेल्या सर्व पक्ष्यांची व प्राण्यांची नावे लिहायची आहेत व त्यातील 4 नावे आपल्याला अशी शोधायची आहेत की जी इंग्लिशमध्ये व आपल्या मदर टंगमध्ये किंवा मराठीमध्ये हिंदीमध्ये सेम आहेत. अशी 4 नावे आपल्याला लिहायची आहेत. आन्सर: कॅट, डॉग, हॉर्स, पॅरोट, चिकन्स, कॅनरी बर्ड, लायन, झेब्रा, हिप्पो, बायसन, आर्क्टिक फॉक्स, चिंपांझी, टॉर्टॉइज, बियर, कोब्रा, पॅन्थर, जिराफ, हायना, मंकी, राइनो, एलिफंट, कॅमल, कांगारू, क्रोकोडाइल. Names that are similar in English as well as in Marathi: 1. Chimpanzee, 2. Kangaroo, 3. Zebra, 4. Giraffe. B. Translate the names of zoo animals given in the poem into your mother tongue. मित्रांनो, या प्रश्नामध्ये आपल्याला कवितेमध्ये दिलेल्या प्राणी संग्रहालयातील प्राण्यांची नावे आपल्या मातृभाषेत भाषांतरित करायची आहेत. आन्सर: लायन सिंह, झेब्रा, हिप्पो पानघोडा, बायसन गवा, फॉक्स कोल्हा, चिंपांझी, बेअर अस्वल, पॅन्थर चित्ता, टॉर्टॉइज कासव, जिराफ, हायनाज तरस, मंकी माकड, रायनो गेंडा, एलिफंट हत्ती, कांगारू, क्रोकोडाइल मगर, कॅमल उंट. क्वेश्चन नंबर 4. थिंक डीपली अँड राईट. इज द पोएट रिअली डिस्करेजिंग द यूथ फ्रॉम बिकमिंग वेट्स? एक्सप्लेन युअर रिस्पॉन्स. गंभीरपणे विचार करा व लिहा. कवी खरोखरच तरुण लोकांना पशुवैद्य होण्यापासून नाउमेद करीत आहेत का? तुमच्या उत्तराचे समर्थन करा. आन्सर: द पोएट ॲब्सोल्युटली हॅज नो इंटेन्शन टू डिस्करेज यूथ फ्रॉम बिकमिंग अ वेट. ऑन द कॉन्ट्ररी, ही वॉन्ट्स टू ब्रिंग टू देअर नोटीस that the vet's work is very important for the animals who cannot express anything about their illnesses. He wants to suggest that vet's profession is noble and is more important than man's doctor. He also underlines the hard work involves. Question number 5. Find out from a vet or from a website. What precautions does a vet have to take when he or she is called to treat wild, dangerous animals? Make point-wise notes of the same. एखाद्या पशुवैद्याला वन्य हिंस्र प्राण्यावर इलाज करण्यासाठी बोलावले असता कोणत्या प्रकारच्या सावधगिऱ्या पाळाव्यात याची माहिती एखाद्या पशुवैद्याकडून किंवा वेबसाईटवरून मिळवा व त्याची मुद्द्यानुसार टीप लिहा. Answer: precautions to be taken by a vet when he is called to treat wild, dangerous animals. 1. Restrain the animals properly. Get help from strong men before treatment or examination. 3. Wear personal protective equipment. 4. Securing animals safely can help you to avoid sprains, strains, slip and fall, accidents and other physical injuries. Take care to avoid blind spots and then approach animals slowly. Sudden movements are never a good idea. Talk too softly to it as you approach the animal. Take precautions of zoonotic disease like रिंगवॉर्म, रेबीज एक्सेट्रा. आय होप फ्रेंड्स तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत आपल्या व्हिडिओला शेअर करा. थँक्स फॉर वॉचिंग फ्रेंड्स.